रेल्वे रुळाचेर भोंवपी आनी अपघातांक कारण थारपी गोरवांचेर आळाबंद हाडात ना जाल्यार गोरवांच्या धन्यांचेर कडक कारवाय करतले अशी शिटकावणी कोंकण रेल्वे पुलिशेन दिल्या। देखून कोंकण रेल्वेन आयतारा नार्वे गांवांत हे विशीं जागृताय केली। नार्वे गावात आशिल्ल्या कोंकण रेल्वेच्या रुळाचेर दिसान दीस गोरवांचो वावर वाडला। रेल्वेचो धपको बसून आता मेरेन नार्वे वाठारांत खूब गोरवांचे बळी केल्यात। गोरवांक लागून एखाद्या वेळार व्हडली दुर्घटना लेगीत घडपाक शकता। देखून कोंकण रेल्वेन आयतारा नार्वे गावात जागृताय केली। ग्रामसभेक जमिल्ल्या लोकांक मार्गदर्शन केले। फिल्म स्टेशनच्या अंतर्गत माझ्याकडे रेल्वे ट्रॅक करमलीपासून ते पेडण्यापर्यंत आहे। या ट्रॅकमध्ये ह्या ठिकाणी जे किलोमीटर रेल्वेचे जे किलोमीटर 406 ते 407 ह्या गावाच्या हद्दीमध्ये जास्त कॅटल रनवर होता। कॅटल म्हणजे जनावरे आहेत, त्याच्यामध्ये थोडी फिरणारी पण असतात, थोडी मालकांची पण असतात। तर यामुळे होते काय की कॅटल रनवर मालगाडी असली, पॅसेंजर गाडी असली तर जीविताला धोका उद्भवू शकतोय जर ट्रॅकहून गाडी घसरली। आणि आपला हा एरिया कसा सपाट एरियाने डोंगर माथ्याचा आहे, त्यामुळे कधीही ट्रॅकवरून गाडी जर घसरली तर मोठा हादसा होऊ शकतोय। त्याच्यासाठी रेल्वे प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई करायला चालू केलं। आम्हाला आदेश दिलेत की या जे कॅटलवरून मालक आहेत त्यांच्यावर रेल्वे ॲक्टनुसार त्यांच्यावर कारवाई करा। तर तसं आम्ही त्याच्या संदर्भात लोकांना अवेअरनेस करायला ग्रामपंचायतमध्ये मीटिंगमध्ये आलो होतो। याच्यामध्ये दुसरी बी एक गोष्ट आहे की रेल्वे ट्रॅक हा जमिनीपासून खाया रोडपासून खालीच आहे। ट्रेन जाता मुलं खेळता दगड मारतात। ती गाडी जर त्या गाडीचा स्पीड एवढी असते की 100च्या आसपास जाते। हा दगड हळूमध्ये बी टाकला तरी ती गाडी स्पीड असल्यामुळे जोरदार लागतो आणि याच्यामध्ये लोक पॅसेंजर जखमी सुद्धा होतात। याच्यामध्ये सुद्धा रेल्वे ॲक्टची 153 जे धारा आहे त्याच्या अंतर्गत कारवाई होते। त्याच्यामध्ये फाईन हा नाहीच आहे, सजा आहे। याच्यामध्ये तुम्हाला जेलच होणे, फाईन त्याच्यावर जेल आहे ह्या ॲक्टमध्ये। त्यामुळं गावातल्या लोकांना म्हणजे मुलांना खेळणाऱ्या त्यांनी खेळता दगड मारू नये किंवा दगड पटकन ठेवू नये, लोकांनी जनावर आपली रेल्वेच्या ट्रॅकवर सोडू नये याच्या अवेअरनेससाठी आम्ही आलो होतो आणि बऱ्यापैकी आम्हाला मदत केली आहे। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत।